झटपट नाश्ता बनवण्यासाठी मी उकडलेले 3 बटाटे घेतलेत, 1 कांदा, बेकिंग पावडर, आलं लसूण ठेचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 गाजर, बारीक शेव, अर्धी वाटी चण्याचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 2 चमचे तिखट मसाला, गरम मसाला, जिरं, धना पावडर, हळद, मैद्याचं पीठ आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण प्रथम बटाटा मॅश करून घेऊ. Received Paytm payment of 72 rupees. त्यात आपण सांडू बेकिंग पावडर, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा जिरं आणि 2 चमचे मालवणी तिखट. त्यात टाकू चवीप्रमाणे मीठ. आपण आता हे मिश्रण एकत्र करून घेऊ. थोडंसं आपण त्यात तेल टाकू. मैदा थोडासा पाणी टाकून पातळ करून घेऊ. आपण याचे आता छोटे छोटे असे थोडे गोळे बनवून घेऊ. सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आपण असे बारीक शेवमध्ये घोळून घेऊन एक एक कढईत सोडू. मी हे मैद्याचं पीठ घेतलेलं, मला वाटलं ते चिकटणार नाही, पण शेव याला चिकटलं, त्याच्यामुळे मी मैद्याचं पीठ काय वापरलेलंच नाही आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे तेलात सोडून घेऊ. डार्क ब्राऊन झाले की तेल वितळायला कागदावरती काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण हे सगळे डीप फ्राय करून घेऊ. चांगले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आपण आता हे एका झाडीत काढून घेऊ. आता आपण हे बाकीचे राहिले आहेत ना, ते माझं मैद्याचं पेस्ट वाया जाईल, त्यामुळे मी आता हे मैद्याच्या पेस्टमध्ये बुडवूनच करणार. आपण करून बघू. तळलेले दिसतात, पण ते आतून चांगले तळलेले नाही आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला करपूस असे करावे लागतील, तरच ते खुसखुशीत होतील. आपण आता हे डिशमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपला हे नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही ग्रीन चटणी नाहीतर टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता.